तुम्हाला सुद्धा तुमच्या विद्यार्थ्याला IITian डॉक्टर, इंजिनियर किंवा NDA अधिकारी बनवायचं आहे का? तुम्ही साताऱ्यामध्ये एका उत्कृष्ट कोचिंग इन्स्टिट्यूटच्या शोधात आहात का, जिथे तुमच्या विद्यार्थ्याला कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्सचं उत्कृष्ट मार्गदर्शन मिळेल? तर मग व्हा तयार. इंट्रोड्युसिंग फोक्सन एज्युकेटर्स, स्ट्राईव्ह फॉर एक्सलन्स. साताऱ्यामध्ये एकमेव इन्स्टिट्यूट जिथे तुमच्या विद्यार्थ्याचा सुरुवातीपासूनचा पाया मजबूत केला जातो, जिथे तुम्हाला मिळतील स्पेशल बॅचेस फॉर 11th and 12th सायन्स विथ MHT CET, नीट, JEE, NDA, BITSAT, KVPY, एअरफोर्स XNY आणि ऑलिम्पियाडची कोचिंग. आमची वैशिष्ट्य: फोक्सन प्रयत्न बॅच फॉर स्पेशल रिपीटर स्टुडंट ऑफ नीट अँड JEE, फाउंडेशन बॅच फॉर 8th, 9th, 10th to become doctor, IITian NDA officer for future. Experienced faculties for each subject. Individual counseling and monitoring. Limited students in each batch. Printed notes, daily practice paper, chapter-wise tests, mock tests for all exams and high-tech classrooms. साताऱ्यामधल्या सर्वोत्कृष्ट कोचिंग इन्स्टिट्यूटसाठी संपर्क करा. फोक्सन एज्युकेटर्स, पहिला मजला, यशोधन कॉम्प्लेक्स, सायन्स कॉलेज समोर, कर्नाटक बँकेच्या वर, सातारा. संपर्क